पूर्वीकडे उत्कृष्ट असं या क्रिकेट संघाच्या उद्घाटन सोहळ्याचं समालोचन केलं. सेवा मागणी पतसंस्थेचे संचालक माननीय चेतन बापू देशमुख यांचं सुद्धा या ठिकाणी शिवराजांना मित्र परिवाराचं विनयपूर्वक स्वागत. आपण आमदार चषकामध्ये सहभागी होण्यासाठी आलात, काय सांगणार या चषकाबद्दल, आमदार चषकाबद्दल भाऊ, आपण कुठून आलात? हे भुसावळून आले आहे, हिंदीमध्ये भुसावळचे आहे. हम लोग क्रिकेट खेळणे के लिए यहाँ पर अभी अच्छा टूर्नामेंट होता है ये चिखली का. हम लोग भुसावळचे आहे. आपल्या जे ग्रुप आहे टीम, हा टीमचं नाव काय? मका सरे किंग भुसावळ. खूप खूप सुंदररित्या या ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल काय सांगणार आपण? आयोजन तर बहुत अच्छा दिख रहा है इधर, बहुत अच्छा लग रहा है इधर आखिर. इतना ऑर्गेनाइज करा उन्होंने, इतना अच्छा तरीके से सब एलईडी लाइट वगैरह ये सब बहुत अच्छा उन्होंने ऑर्गेनाइज किया है. तुम्ही आनंदी झालात का? खूप खूप आनंदी झालो आम्ही. मैदानामध्ये स्थिर जेव्हा जी आपली पुरुष मंडळी आहे त्यांना पुढच्या एक आयोजन समितीच्या वतीने विनंती करतो की आपण मंचकाजवळ यायचं आहे.
उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सन्मान्य सुनील भाऊ पोचरे यांना विनंती करतो की आपण स्टेज वरती स्थानापन्न व्हावं. ओके आपल्यामध्ये उपस्थित सदस्य आहेत दिलीपजी यंगर साहेब यांचं स्वागत राम सोनवणे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पाहत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. निरंतर समोर सुदर्शन भाऊ भजेरा मी रामोल्लेन या ठिकाणी करतोय त्यांनी तत्काळ या ठिकाणी या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जे आकार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांचं स्वागत ईशान नेमाने करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि माझ्या डॉक्टर सुषमकुमार सत्कार साहेब यांचं स्वागत. त्यानंतर समर्थ पालेगाव करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मंडळांना विनंती करतो की आपण आज या प्रथम सत्रातील खेळाडूंना विनंती करतो की आपण तयार राहायचं आहे. नारियल फुटा की लग जाएंगे भैया थोड़ा पीछे हो जाओ वो आ जाएगा आगे हो जाओ भैया दादा
आमदार चषक होतोय काय सांगणार दोन शब्द? आमदार चषक सामन्याचं या ठिकाणी उद्घाटन झालं. मी सर्वप्रथम जाहीर करतो, खरं म्हणजे राजकारणात खेळ पाहिजे, पण खेळातही राजकारण करण्याची कला जी आजकाल सगळीकडे सुरू झाली, मला असं वाटतं की चांगला पुढाकार ते ताईंनी घेतला आहे. कारण राजकारणाचा खेळ खंडोबा करण्यापेक्षा खेळाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं राजकारण पुढील काळात कशा पद्धतीने करता येईल त्यासाठी या नवीन तरुणाईला तयार करण्याचं काम मला वाटतं खेळाच्या माध्यमातून होतं. त्या सर्व कामाला माझ्या गुप्ता परिवाराकडून, चित्रेकडून, बँकेकडून, परिवाराकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमदार चषक 2023 माननीय श्वेताताई महाले यांच्या संकल्पनेतून आजचा युवक हा कुठेतरी क्रीडा क्षेत्राकडे वळला पाहिजे आणि आपल्या व्यसनाधीन न होता कुठंतरी त्यांनी एक चांगली शरीरयुष्टी ठेवली पाहिजे यासाठी त्यांनी खूप चांगला आगळावेगळा असा उपक्रम सुरू केलेला आहे. मला वाटतं दुसऱ्यांदा आपल्या चिखली नगरीमध्ये आमदार चषकचं आयोजन इथे आमदार व्हायच्या आधीपासून सुरू आहे परंपरा लाभलेली. तर चिखलीमध्ये पुन्हा एकदा असेच इथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी तसंच सोबत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मिळून आज इथे या खेळाचं आयोजन केलेलं आहे. आमदार चषकच्या माध्यमातून एक खूप असा आगळावेगळा आनंद इथल्या चिखली शहरातील नगरवासियांना, इथल्या खेळाडूंना घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन खास करून आमचे मित्र सन्माननीय शिवराजदादा पाटील यांनी इथे एक सिंहाचा वाटा आमदार चषकामध्ये उचललेला आहे. त्यासाठी मी त्यांचं, त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराचं, भाजप कार्यकर्त्यांचं, शिवसेना कार्यकर्त्यांचं, उपस्थित सगळ्यापासून मनापासून अभिनंदन करतो. आणि आजच्या या आमदार चषकाच्या उद्घाटन कार्यक्रमाला माझ्यासोबत अर्जुन उपस्थित असलेले सतीश भाऊ असतील, विजू भाऊ असतील, राजपूत साहेब असतील, समस्त शिवसेना भाजपचे सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, या सगळ्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की आपण सगळ्यांनी जो वेळात वेळ देऊन आपण सगळे इथे आलो आणि यांचं प्रोत्साहन वाढण्याचं काम केलं, असाच पुढे आपण असे कार्यक्रम चालू ठेवा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. शिवराज दादा मित्रमंडळ तर्फे या ठिकाणी आमदार चषकाचं आयोजन करण्यात आलं. सतीशभाऊने आता सांगितलं की जस्ट याचं उद्घाटन, या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि एक नवीन ऊर्जा चिखली विधानसभा मतदारसंघात या निमित्ताने या ठिकाणी होऊ घातलेली आहे. आजचा हा क्रिकेटचा जो सोहळा पाहिला, टुर्नामेंट पाहिला, तर विदर्भात सर्वात अत्याधुनिक अशी एक क्रिकेटची टुर्नामेंट या ठिकाणी शिवराज यादव मित्रमंडळाने ठेवलेली आहे. या सर्व त्यांच्या प्रकल्पाला, त्यांच्या या प्रतिष्ठानला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आमदार चषक होतोय, दादासाहेब आपण सहभागी झालात, उद्घाटनाला आलात, काय सांगणार दोन शब्द? ना पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है. न हारूंगा हौसला ये उम्र भर, मैंने किसी से नहीं खुद से ये वादा किया है. अशा पद्धतीनं चिखली मतदारसंघामध्ये भयमुक्त असं विकासाचं राजकारण करणाऱ्या विकास कन्या माननीय आमदार श्वेताताई महाले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विदर्भातील सर्वात मोठी भव्य अशी क्रिकेट टूर्नामेंट या ठिकाणी संपन्न होते आहे. शेताताईंना वाढदिवसाच्या अग्रिम शुभेच्छा देतो. अत्यंत चांगलं, नेटकं, भव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमचे परमस्नेही शिवराजदादा यांच्या संकल्पनेतून शिवराजदादा मित्रमंडळाच्या वतीनं या टूर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज नुकताच उद्घाटन सोहळा संपन्न झाला. एक चांगलं ग्राउंड, चांगल्या पद्धतीची पीच आणि तेवढेच दमदार संघ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यामुळं या सर्व खेळाडूंना, सहभागी संघांना मी मनस्वी शुभेच्छा देतो. आणि
ताईंनी हा जो विकास रथ या ठिकाणी केलेला आहे ट्रस्टांचा विषय असो सिंचनाचा असो सर्व मान्यवरांना विनंती असेल की मंचावर स्थानापन्न होऊन या सामन्याचा आस्वाद घ्यायचा त्या जे सर्व प्रेक्षक हा सामना पाहण्यासाठी आले आहेत सर्वांना विनंती असेल कृपया आता मैदान खाली करा चालत राहा खेळाडूंना विनंती असेल की दगडात मध्ये आपण पोहोचायचं तो सर्व सहभागी सामन्याच्या विनंती असेल शुभेच्छा देतो आणि थांबतो कृपया मैदान खाली करून द्या तो सीधा नो बॉल दे देंगे ठीक है बाकी को साफ सबको पता है हाँ जेल भी बंद है मैच कुछ कुछ बोलो ना की टीम है ये मागून बोलो मेंडेड रे और समोर आ आपले 1 महिना रे और प्लस सर सामना बंद ना डेड डेड नहीं कर सकते तो कोशिश करेंगे ये कब तक हम रोक सके इनको जो हिसाब से ग्राउंड है तो कोशिश करेंगे कि हम 70 के अंदर अंदर रोकें और आसानी से चेस करें सर निश्चित रूप से एक अच्छी टीम आपके सामने लेकिन फिर से एक बार क्या वो बुट्टीपुरी का फॉर्म आपका नजर आएगा इंशाल्लाह जरूर कोशिश तो यही रहेंगी कि जिस तरीके से मैंने वहाँ परफॉर्म किया है तो कोशिश रहेंगी कि यहाँ पर भी उसी तरीके का परफॉर्म करूँ और हमारी टीम को कुछ आगे तक लेके जाऊँ जिस तरह से एक अच्छा आयोजन विदर्भ की एक बड़ी प्रतियोगिता मानी जा रही जिसके चर्चे पूरे ऑल ओवर महाराष्ट्र में क्या कहेंगे जिस तरह से पहले दिन आए लेकिन अच्छा माहौल अच्छा समा बांध दिया है आपको बता दूं कि चिखली का टूर्नामेंट जो है काफी अच्छे तरीके से ऑर्गेनाइज होता है हर साल हमें इसी का इंतजार रहता है कि चिखली में जो टूर्नामेंट आप लोग लेते हैं वो बहुत अच्छा काफी हम इंतजार करते हैं इसका तो बहुत खुशी हुई हमें यहाँ आने की निश्चित रूप से ढेर सारी शुभकामनाएं रहेंगी भाई आपको इस मुकाबले के लिए टीम ब्लू कार्ड मकासरे की टीम टॉस गवाया अगर टॉस जीते तो क्या निर्णय रहता सेम हम भी लोग दिल्ली की करते हैं क्योंकि यहाँ पर पहली बार आए दिल्ली के लिए तो हमारा ये थी कि दिल्ली करना तो निश्चित रूप से आप बल्लेबाजी है 8 रन का मुकाबला कितने रन सेफ मानते हो पहले बल्लेबाजी करते समय सेम अभी अभी बल्लेबाजी निश्चित रूप से शुभकामना रहेगी इस मुकाबले के लिए आपको और आपकी टीम के लिए तो प्रेक्षकों या महत्वपूर्ण सामना था टॉस समाप्त टॉस जिंकला आहे या सामन्यामध्ये टीम आकाश दादा 11 खामगाव या संघाने प्रथम बॉलिंगचा निर्णय पुण्या खेळामध्ये हा सामना आपल्या समोर येईल दोन्ही संघ सज्जत आहेत आणि या स्पर्धेचा सरार आपल्या समोर येईल धन्यवाद दोन्ही संघांना नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया डगआउट मध्ये येऊन बसायचं अन्यथा आपल्याला रन्सची पेनल्टी देण्यात येईल दोन्ही संघातील खेळाडूंना विनंती आहे की त्यांनी कृपया डगआउट मध्ये येऊन बसायचं दोनों टीम आपसे आखिरी कॉल है आप इसके ऊपर प्रैक्टिस नहीं कर सकते वार्म अप करना है बाजू में कीजिए और डगआउट है दोनों टीमों के लिए डगआउट में आ जाइए दोनों कंसर्न ने मैच मदतीने सुरुवात होत असताना या सामन्याची मान्यवरांना एक वेगवान गोलंदाज जो पारस भागातून येतो यावेळी रोख करण्याचा प्रयत्न फटका फसलाय चेतकचे फॉलच्या खाली पकडलाय असेल आणि पहिला झटका लागतो आहे मैदानाच्या आतमध्ये दीपक सोनवणे